नमस्कार युट्यूबकर, मी संगीता स्वादवी संगीमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे। तर आजची आपली रेसिपी आहे बघता क्षणी तोंडाला पाणी येणारं कुरकुरीत आणि मसालेदार अशा काळ्या अळूच्या पानाच्या वड्या। 0 मिनिटात रेसिपीला सुरुवात करूया। अळूची वडी तयार करत असताना बऱ्याच जणांचा रोल सुटतो, त्याचप्रमाणे अळूची वडी कुरकुरीत होत नाही, ती घशामध्ये खवखवते। तर असे बरेच अनेक प्रॉब्लेम्स असतात। त्या ह्या सगळ्या प्रॉब्लेमवर आपण आज सोल्युशन घेऊन आलेलो आहोत। एक एक टिप्स इथे सांगितल्या आहेत। व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पूर्ण बघा, ह्याच्यावर तुम्हाला नक्की सोल्युशन मिळेल। तर त्यासाठी इथे मी 10 ते 12 अळूचे पानं स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत। त्याचबरोबर चिंच आणि गुळाचा कोळ आहे तो अर्धा तास अगोदर पाण्यामध्ये भिजवून ठेवलेला आहे। त्याचप्रमाणे काही इथं मसाले बघणार आहोत। तर त्यासाठी मी 1 चमच घरगुती मिरची पावडर, अर्धा चमच हळद, अर्धा चमच ओवा, अर्धा चमच जिरे, त्याचबरोबर 1 चमच गरम मसाला, अर्धा चमच धने पावडर आणि 1 मोठा चमच पांढरे तीळ, चवीपुरतं मीठ आणि बॅटरसाठी इथं 3 चमच तांदळाचं पीठ आणि पाव किलो बेसन, हे प्रमाण साधारण 10 ते 12 पानांसाठी दाखवलेलं आहे। तुम्ही जर पानं कमी वापरत असाल तर त्याप्रमाणे ह्या सगळ्या मसाल्यांचं प्रमाण कमी करू शकता। तर पहिल्यांदा आपण इथे हिरवं वाटण तयार करून घ्यायचं। त्यासाठी भरपूर सारी कोथिंबीर घ्यायची, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 3 इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत। हिरव्या मिरच्या थोड्या तिखट जास्त असल्यामुळे मी इथे 3च वापरलेले आहे। तुम्ही जर फिक्क मिरची वापरत असेल तर तुम्ही मिरचीचं प्रमाण वाढवू शकता। त्याचबरोबर अर्धा चमच जे जिरं घेतले ते पण ह्यामध्ये ऍड करायचंय आणि पाणी न घालता असंच हे वाटण तयार करून घ्यायचंय। तर वाटण आपलं असं अरबट वाटण आपलं तयार आहे। हे वाटण एका पितळाच्या भांड्यामध्ये काढून घेऊया। त्याचबरोबर इथं जे मसाले आपण घेतले होते ते सगळे मसाले याच्यामध्ये ऍड करून घेऊया। तर गरम मसाला, चवीपुरतं मीठ आणि घरगुती मिरची पावडर, हळद आणि त्याचबरोबर 1 मोठा चमच आपलं तीळ आणि आपण अर्धा चमच ओवा घेतलेला तो मस्त असा हातावर क्रश करून आणि ह्यामध्ये ऍड करायचंय। त्याचबरोबर 3 चमच इथं आपण तांदळाची पिठी घेतलेली आणि पाव किलो इथे बेसन घेतलेले, साधारण मोठे 1.5 कप। हे सगळं ऍड करून झाल्यावर आपण चिंच आणि गुळ भिजत ठेवलेला होता, ह्याचा कोळ घालायचा आहे। तर छान असा हाताने चिंच आणि गुळ एकदम चांगलं असं चुरून घ्यायचंय। त्याच्यात छान असा कोळ तयार करून झाला की ह्यामध्ये ऍड करून घ्यायचंय। तर पहिल्यांदा पाणी न घालता हे असंच चांगलं मिक्स करून घ्यायचंय, आपल्याला एकजीव करून घ्यायचे सगळे मसाले आणि त्यानंतर गरज लागले त्याप्रमाणे वरून पाणी घालायचं आणि याला सरसरीत असं भिजवून घ्यायचंय। तर बघू शकता तुम्ही अशाच प्रकारे आपल्याला हे भिजवून घ्यायचंय। तर कितपत भिजवायचंय, जास्त पातळ पण करायचं नाही आणि जास्त घट्ट पण नाही करायचंय हे। तर ह्या कन्सिस्टन्सी मध्ये आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचंय, म्हणजे जेव्हा आपण पानांना लावणार ना तर ते बॅटर निघायला पण नको, एकदम परफेक्ट असं चिपकून राहायला पाहिजे। तर थोडंच पाणी घालून हे बॅटर तयार करून घ्यायचंय, म्हणजे असं हातावर घेतलं आणि ते खाली पडलं म्हणजे समजायचं आहे का आपलं बॅटर परफेक्ट असं तयार झालेलं आहे। आणि ह्याच पद्धतीने तुम्ही पण बॅटर तयार करून घ्यायचं आहे। तर बघा आपलं बॅटर तयार झालंय, ह्याला साईडला ठेवून घेऊया। आता वडीसाठी शक्यतो कोणती पानं घ्यावी, तर काळ्या देठाची पानं आपण निवडायची, कारण ती कमी खाजरी असतात आणि चवीला उत्तम असतात। तर ही पानं माझ्या घरातलीच आहेत, गावावरून खास आजीनी पाठवलेली आहेत, पण आपल्याला ही बाजारात पण इझिली मिळतं। तर पानं कशी साफ करायची ते बघूया। तर हा मोठा जो देठ असतो ना तो कडक असतो आणि ह्याच्यामध्ये खाजरपणा पण असतात आणि जे असं सुतासारखं त्याच्यामध्ये असा धागा निघतो। तर पहिल्यांदा आपण हा डायरेक्ट असा काढून घ्यायचा, कापून घ्यायचा सुरीच्या साहाय्याने, सरळ असं इझी निघतं। काही जण डायरेक्ट लाटून घेतात, पण मी पहिल्यांदा हा देठ काढते आणि त्यानंतरच लाटून घेते। तर परफेक्ट असं मधचा आणि दोन्ही साईडचा आपल्याला असं देठ कापून घ्यायचंय आणि त्यानंतर लाटणीने असं पान मऊ करून घ्यायचंय, म्हणजे तो देठ असतो ना तो थोडासा दाबून घ्यायचा, म्हणजे असे परफेक्ट असं मऊ पान आपलं तयार आहे। हे असं करून घेतल्यामुळे काय होतंय ना का रोल एकदम परफेक्ट असा बांधला जातो, अजिबातही सुटत नाही आणि घशात जे पानं असतात ना अळूचे ते खवखवत सुद्धा नाही। तर अशाच प्रकारे सगळे पानं मी साफ करून घेतलेली आहेत इथं। आता गॅसवर एका टोपामध्ये पाणी घेऊन हे उकळायला ठेवायचंय। चांगली खळखळून उकळी आली का नंतरच आपल्याला बांधून घेतलेला जो रोल असतो ना अळूच्या वडीसाठी तो ठेवायचा। तर पहिल्यांदा आता आपण बॅटर पण तयार झालंय, एक अळूचं पान असं परातमध्ये उलट्या साईडनी ठेवून घ्यायचं आहे आणि आता थोडंसं बॅटर हातामध्ये घ्यायचंय आणि अशा प्रकारे सगळे बाजूनी सारखंच असं लावून घ्यायचंय, थोडं करून। एकदम फदफदीत असं लावायचं नाही, नाहीतर नुसतं बेसन लागतं आणि अळूची अजिबातही टेस्ट उतरत नाही। तर मी कमीत कमी बेसनाचं जे बॅटर आहे ते कमीत कमी बॅटरचा वापर करून इथं अळूवडी तयार करते, म्हणजे परफेक्ट
वर जो अळूवडीसाठी असतो ना, तो आपल्याला इथं लागतो. तर एका पानाला असंच आपण बॅटर लावून झालंय. आता दुसरं पान घ्यायचंय आणि घेताना हे विरुद्ध दिशेने ठेवायचंय आपल्याला पान, म्हणजे अपोजिट साईडला ठेवायचं. अशाच प्रकारे जसं पहिल्या पानाला आपण बॅटर लावलं, तसंच विरुद्ध दिशेने ठेवलेल्या पानाला पण आपण त्याचप्रमाणे हे बॅटर लावून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे एक सरळ बाजूने, एक उलट्या बाजूने अशा करून सगळे आपण साधारणतः 6 पानाची इथे मी एक मोठी अशी वडीची रोल तयार करून घेणार आहे. तर बघा, ह्याचप्रमाणे वाईस वर्सा प्रमाणे आपण ह्या सगळे पानांना असे मिश्रण लावून घ्यायचं आहे. तर बघा, परफेक्ट असं हे मिश्रण लावून झालेलं आहे सगळ्या पानांना. आता आपण कसा रोल करायचा आहे तर हे बघूया. पहिल्यांदा अशा ह्याच्या बाजूच्या ज्या कडा आहेत ना, त्या आपण बंद करून घ्यायचंय. एका साईडनं दुमडलं की त्यावर थोडासा बेसनाचा हात लावायचा आहे, म्हणजे परफेक्ट असं ते कडा आहे ते चिपकले जातील. ह्या दोन्ही साईडच्या कडा एकमेकांवर असे ठेवून घ्यायचे, त्याच्यावर थोडासा बेसनाचा हात लावायचा आहे आणि त्यानंतर जे शेवटच्या 2 कडा आहेत ना, शेवटच्या 2 बाजू, त्या पण ह्या प्रकारे अशा बंद करून घ्यायचा आहे आणि अशाच प्रकारे ती शेवटची जी आहे आपला टोक, तो पण बंद करून अशा प्रकारे एक चौकोन तयार करून घ्यायचा आहे आणि जे शेवटचे 2 टोकं दिसतात ना, ते टोकांनी आपल्याला असा रोल करून घ्यायचा आहे. तर परफेक्ट असं आपण आणि रोल करताना हलक्या हाताने आणि दाबून घट्टसर असा हा रोल तयार करून घ्यायचा आहे. बघू शकता, परफेक्ट असाच आपल्याला रोल हवाय आणि ह्याला थोडंसं असं बेसन जे निघतं ना बाहेर, त्याच्यानी असं चांगलं असं लावून घ्यायचंय आणि रोल तयार करून घ्यायचा. आत्ता रोल सुटू नये म्हणून मी इथं दोरा घेते. तुम्ही दोरा बांधायचा तर बांधू शकता, पण मी दोरा बांधते कारण आपल्याला अजिबात ही वडी सुटू नये म्हणून इथं आपण हा दोरा बांधून घेतोय. तर एका साईडनी दोरा पकडायचा आहे आणि अशा प्रकारे घट्ट असा हा धागा बांधून घ्यायचा आहे. तर परफेक्ट असा हा धागा बांधून एक गाठ मारून द्यायची आपल्याला. चला तर मग, परफेक्ट असा हा आपला एक रोल तयार झाला. अशाच प्रकारे आपण दुसरा पण रोल तयार करून घ्यायचा आहे. साधारणतः इथं 10 ते 12 अंश पानाचे 2 मी मोठमोठे असे रोल तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही ह्याचे 3 किंवा 4 पण रोल होऊ शकता, पण मी मोठ्या आकाराचे असे 2च रोल तयार करून घेते आणि थोडंसं वरून असा बेसनाचा हात लावते. तर परफेक्ट इकडे कडकडून अशी पाण्याला उकळ पण आलेली आहे. तुम्ही स्टीमरचं तुमच्याकडे भांडं असेल तर स्टीमरच्या भांड्यामध्ये पण ठेवलं हे स्टीम करायला तरी चालेल, पण मी इथं साधी आपले पातेलं आणि त्यावर आपली जी साधी चाळणी आहे त्याच्यावरच हे ठेवून घेते. वाफा निघाल्या त्याच्यावर हा अळूची मोठी अशी वडी रोल करून ठेवली. हिला 15 मिनिटासाठी आपण असंच वाफवून घ्यायचंय. पर्यंत आपण दुसरी पण वडी तयार करून घेऊया इथं. तर परफेक्ट अशी दुसरीही वडी आपली इथं तयार आहे. ज्या सांगितलेल्या अगोदरप्रमाणे त्याचप्रमाणे आपण इथं वाईस वर्सा करून हे पाण्यात ठेवून आणि एक मोठी अशी त्याचा रोल तयार करून घेऊया. तर परफेक्ट असा आपला हा पण दुसरा पण रोल तयार झाला. हा पण रोल त्याचप्रमाणे असा चांगला पॅक घट्ट असा वाळून आणि त्याला सुताने बांधून घेऊया. तर इथं 12 पानांचे मोठमोठे 2 रोल तयार आहेत. हे दोन्ही पण रोल आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. छान असं चाळणीवर दोन्ही रोल ठेवून झालेले आहेत. मीडियम गॅसवर ह्याला 15 मिनिटासाठी छान असं वाफवून घ्यायचंय. तर 15 मिनिटं झालेले आहेत. इथं झाकण उघडून घेऊया. बघू शकता पानांचा रंग पण असा काळवंडलेला आहे, म्हणजेच आपली छान अशी वडी इथं वाफवून झालेली आहे. छान अशी वडी शिजली गेलेली आहे. तरी पण आपण एकदा एक सुरी घेऊया, ती आतमध्ये पर्यंत रोवून बघूया. सुरी काढल्यावर त्याला अजिबातही मिश्रण चिकटत नाही. ह्याचा अर्थ असा की आपली वडी परफेक्ट अशी उकडून तयार झालेली आहे. आता गॅस बंद करून घेऊया आणि ही चाळणी काढून ह्याला अर्धा तासासाठी एकदम थंड करून घ्यायचंय. तर चाळणीवरून ही काढून घ्यायची वडी आणि मी चॉपिंग बोर्डवर ह्या वड्या काढून घ्यायच्या. ह्या अशाच अर्ध्या तासासाठी पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आणि जो आपण धागा लावलेला होता ना, तो लगेच गरम गरम असतानाच काढून घ्यायचा आहे. कारण त्या एकदा पूर्ण वड्या थंड झाल्या की त्यानंतर हा धागा थोडा काढायला ना अवघड जातो, म्हणून गरम गरम असतानाच हा धागा असा सोडून घ्यायचा आहे आपल्याला. तर परफेक्ट असा धागा सोडून झालाय. ह्याला असंच आपण सोडून द्यायचंय अर्धा तासासाठी. अर्धा तासानंतर वडी पूर्ण थंड झालेली आहे. छान अशी धारदार एक सुरी घ्यायची आहे आणि हिला असं मधोमध पहिले कट करून घ्यायचंय. तर वड्या कट करताना त्या खूप जाड पण नाही करायच्या आणि खूप पातळ पण करायच्या नाही. जर जाड केल्या ना तर त्या खाताना घरच्यामध्ये ना दाटरल्यासारख्या वाटतात आणि पातळ केला तर ते लगेच सुटतात. म्हणून मी इथं साधारणतः 1 सेंटीमीटरच्या आकारात इथं सगळ्या वड्या एकसारख्याच अशा कट करून घेतलेल्या आहेत.
त्या सगळ्या वड्या मस्त एकसारख्या कट झालेल्या आहे. बघा ना किती सुंदर दिसतात ना. अशाच प्रकारे तुम्ही एकसारख्या सगळ्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. आता वड्या फ्राय करून घेऊया. ह्या वड्या तुम्ही डीप फ्राय पण करू शकता, पण आमच्या घरामध्ये सगळ्यांना स्पेशली ह्या सॅलो फ्रायच लागतात, कारण सॅलो फ्राय वड्यांना थोडी टेस्ट जास्त असते आणि तेलकट पण जास्त होत नाही, म्हणून आपण इथे सॅलो फ्रायच करूया. तर गॅसवर मी एक पसरट पॅन ठेवून घेतलाय. पॅन चांगला कडकडीत गरम झाला की त्यावर 3 ते 4 चम्मच तेल ऍड करून घेऊया. तेल साधारणतः गरम झाल्यावर एक मोठा चमच असं आपण ह्याच्यामध्ये तीळ पेरून घेऊया. तीळ चांगले पेरून झाले की त्यावर एक एक अशा ह्या वड्या कट करून घेतलेल्या वड्या आपण ठेवून घ्यायच्या आहे. अशाच प्रकारे सगळ्या वड्या एकसारख्या अशा ठेवून झाल्या पॅनवर की त्यानंतर एका साईडनी चांगला गोल्डन ब्राऊन म्हणजे तांबूस कलरच्या होईस्तोपर्यंत कुरकुरीत अशा हे एका साईडनी पहिले फ्राय करून घ्यायचे आहे. तर बघा साधारणतः 2 ते 3 मिनिटानंतर ह्या वड्या अशा थोड्याशा पॅनवर अशा थोडंसं हलवून घेऊया आणि बघा साईडनी कडेला असा तांबूस रंग दिसायला लागला की आपण चांगल्या अशा टर्न करून घेऊया. बघा एका साईडनी परफेक्ट असाच टेक्स्चर आणि असाच कलरवर आपल्याला ह्या सगळ्या वड्या अशा एका साईडनी टर्न करून दुसऱ्या साईडनी पण सेम अशाच आपल्याला फ्राय करून घ्यायचं. तर ह्या वड्या फ्राय करत असताना आपण गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. मीडियम गॅसवरच ह्या सगळ्या वड्या आपल्याला सॅलो फ्राय करून घ्यायचंय. जर तुम्ही डीप फ्राय करत असाल ह्या वड्या तर तेलाचं टेम्परेचर हे पहिले चांगलं कडकडून तेल गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर मीडियम फ्लेमवर ह्या वड्या सगळ्या डीप फ्राय करून घ्यायचे. तर इथं आपण सॅलो फ्राय करतो. सॅलो फ्राय करताना पण आपण असंच मीडियम गॅसवर ह्या वड्या चांगल्या अशा कुरकुरीत तांबूस रंगाच्या होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. तर परफेक्ट वड्या आपल्या इथं फ्राय करून झालेल्या आहेत. साधारणतः 5 ते 6 मिनिटातच ह्या वड्या फ्राय करून झाल्या. एका सर्विंग प्लेटमध्ये ह्या वड्या सगळ्या आपण काढून घ्यायच्या आहेत. बघा ना इतकी खमंग कुरकुरीत आळू वडी, प्रत्येक वडीला भरपूर पदर, कापल्यावरही ही लेअर इतकी सुंदर दिसतात ना. जस्ट लुक ऍट द क्रिस्पीनेस. हॉट कप ऑफ चाय आणि ही आळूवडी, बस परफेक्ट संध्याकाळचा कॉम्बो. इट्स नॉट अ जस्ट स्नॅक, इट्स प्युअर नाश्तालॉजिया ऑन अ प्लेट. तर काय बघूनच तोंडाला पाणी सुटलंय ना. तर तुम्ही ही अशीच आळूवडी तयार करून बघा. आणि हो, माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना तर लाईक करा, शेअर करा आणि स्वादवी संगीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्कार.